एक बाब अशी आहे की आता महायुती म्हणून आम्ही पुन्हा एकदा राज्यामध्ये आणि विशेष करून जिल्ह्यामध्ये भक्कमपणाने काम करण्याचं नक्की त्या ठिकाणी केलेलं आहे। जरूर या विषयाच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेबांजवळ चर्चा करू आणि मग आम्ही एकत्रितपणाने राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या जवळ सुद्धा त्या संदर्भातली चर्चा करू। महायुती अधिक मजबूत कशी काम करेल असा माझ्या स्तरावरचा माझा प्रयत्न राहील। एक बाब अशी आहे की आता महायुती म्हणून आम्ही पुन्हा एकदा राज्यामध्ये आणि विशेष करून जिल्ह्यामध्ये भक्कमपणाने काम करण्याचं नक्की त्या ठिकाणी केलेलं आहे। जरूर या विषयाच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेबांजवळ चर्चा करू आणि मग आम्ही एकत्रितपणाने राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या जवळ सुद्धा त्या संदर्भातली चर्चा करू। महायुती अधिक मजबूत कशी काम करेल असा माझ्या स्तरावरचा माझा प्रयत्न राहील।